नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी। समाजभूषण पुरस्काराने पत्रकार राजू टपाल सन्मानित। भारतीय बौद्ध महासभा, लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल व स्वतंत्र मजदूर संघटना अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण 2022 पुरस्कार पत्रकार राजू टपाल यांना देण्यात आला। टिटवाळ्यातील रहिवासी असलेले पत्रकार हे दैनिक जनमत, गावकरी, टिटवाळा न्यूज व मराठी न्यूज यासाठी काम करत आहेत। त्यांनी अनेक वर्ष सामाजिक, राजकीय, क्रीडा, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उन्नतीचे कार्य अखंडपणे करीत आहेत। या कार्याची दखल घेऊन भारतीय बौद्ध महासभा, लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनल व स्वतंत्र मजदूर संघटना अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण 2022 पुरस्कार पत्रकार राजू टपाल यांना देण्यात आला। सदरील पुरस्कार सेक्रेटरी जितेंद्र उबाळे, भारतीय बौद्ध महासभेचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष अशोक चन्ने व लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलचे अंबरनाथ येथील अध्यक्ष राजेश खिल्लारे यांच्या हस्ते देण्यात आला। सदरील पुरस्कारासाठी आयोजन समितीचे संतोष पगारे, भारत टपाल, किरण कांबळे, संतोष रणदिवे, विकास गांगुळे, कुणाल गायकवाड व एम पी सकपाळे हे होते। तर सदरील पुरस्कार अंबरनाथ येथील OFA ग्राउंड ऑर्डोनन्स इस्टेट अंबरनाथ येथे आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2022 या भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या आयोजन दरम्यान देण्यात आला। यावेळी पत्रकार राजू टपाल यांच्या हस्ते काही मान्यवर संघाच्या खेळाडूंचाही सन्मान करण्यात आला। सदरील पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे समाजाप्रती असलेल्या आणखी जबाबदारी पेलण्याचे नवीन बळ आपणास प्राप्त झाल्याचे मत पत्रकार राजू टपाल यांनी यावेळी व्यक्त केले। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।